प्रतिवर्ष घरोघर नवरात्र बसतं। अनंत काळापासून ही रूढी चालत आलेली आहे। या रूढीला धरून अनादी काळापासून घरोघर नवरात्र साजरं होतंय। नवरात्र उपवास तपास करतात, आरती करतात, व्रतवैकल्य करतात आणि आपल्या संसारासाठी, आपल्या मुलाबाळांच्यासाठी, आपल्या घरादारासाठी, घरातले पती पत्नी आपल्या संसारासाठी दुर्गा मातेला, तुळजा मातेला काही ना काहीतरी पदर पसरून मागत असतात की आमचा संसार सुखाचा व्हावा, आमचा संसार आनंदाचा होऊ दे, मुलाबाळांना भरपूर आयुष्य दे, त्यांना बुद्धी दे, त्यांना शक्ती दे, त्यांना खूप कर्तृत्वाचं बनव, एवढी आमच्यावरती तुझी अनंत काळपर्यंत कृपा असू दे असं पदर पसरून मागतात। एक शिवछत्रपतींच्या वेळेला जिजामाता गरोदर असताना शिवनेरीवरती बसलेल्या नवरात्रात विजयराव, सिद्धोरीराव, जाधवराव त्यांच्या म्हणजे सोयऱ्यांच्या घरी त्या गरोदर असताना होत्या। त्या काळात आलेल्या नवरात्रात शिवछत्रपतींच्या मातोश्रीने सकाळ संध्याकाळ तुळजाभवानीची, दुर्गामातेची पूजा करून, नैवेद्य दाखवून, आरती करून, व्रतवैकल्य करून, सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू आणि फूल वाहून पदर पसरून काय मागितलं असेल ह्याचा विचार जर केला तर 101% तिने आपल्या मुलाबाळांच्यासाठी, आपल्या पोरासाठी, आपल्या संसारासाठी, स्वतःसाठी काही न मागता अपाद मस्तक कन्याकुमारी ते काश्मीर, ब्रह्मदेश ते बलुचिस्तान इथपर्यंत पसरलेल्या आणि खालती पाचशाही दक्षिणेत आणि उत्तरेत मुघलशाही यांनी संबंध देश काळवंडून टाकला होता, फार चुथळा करून टाकला होता। तर त्याच्यावरती मात करणाऱ्या कर्तृत्वाचा पोरगा मला दे, माता भगिनींची अब्रू राखणारा मला पोरगा दे, हिंदूंची सिंहासन तोडून तुकडे करणारे हे सगळे मुघल, हे दैत्य, हे सगळे शत्रू यांची सिंहासनं तोडणारा मला पोरगा दे, गायींची हत्या थांबवून गायीचं रक्षण करणारा पोरगा मला दे, हिंदूंच्या आत्मविश्वास, हिंदूंच्या धर्मभक्ती, देशभक्ती, स्वधर्मभक्ती, स्वातंत्र्यभक्ती निर्माण करेल असा मला पोरगा दे, असंच तिने मागितलेलं आहे। तिने मागितलेलं आहे ते यवनांच्या दाढेत अडकलेला हिंदुस्थान बाहेर काढून, त्या इस्लामी अजगराचा नरड फाडून त्याच्यातून भारतमातेची मुक्तता करणारा पोरगा मला दे असंच तिने मागितलेलं आहे। नव्हे त्या सत्यवान सावित्री या प्रकरणामध्ये सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाच्या दाढेतून काढले, तसे भारतमातेचे प्राण या इस्लामी अजगराच्या नरड्यात खोल जात असताना ते नरड फाडून संबंध देश अपाद मस्तक हिंदुस्थान मुक्त करण्याची कर्तृत्व असलेला मला पोरगा दे। माझ्या उदरात वाढणारं लेकरू 9 महिने 9 दिवसानंतर जन्माला येईल, ते तुझ्या पूर्ण कृपा प्रसादाचं फळ म्हणून मला मिळू दे असंच तिने मागितलेलं आहे। याचा पुरावा म्हणजे छत्रपतींचं समग्र जीवन आहे आणि ते जीवन आणि त्या जिजामातेचं आदर्श असं नवरात्रात मागणं डोळ्यासमोर धरून तिने मागितलं ते देशासाठी, धर्मासाठी, राष्ट्रासाठी, स्वातंत्र्यासाठी, सत्व स्वाभिमानासाठी, आपल्या पूर्वपुरांचं, आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी मागितलं। शिवछत्रपतींचं आयुष्य तसंच त्यांनी जगून दाखवलं। तर ते शिवछत्रपती काय, धर्मवीर संभाजी महाराज काय, यांनी ज्या प्रकारचं नवरात्र आपल्या आयुष्यात अनुभवलं, केलं आणि संबंध देशाचंच मुळी भाग्य उजळून टाकलं, तसं आत्ता 66 वर्षानंतर भरकटत चाललेलं हिंदुस्थानचं गणित दुरुस्त करणारं आणि देशाचा चोथडा उकिडा होत चाललेला सगळा देश कारभार दुरुस्त करणारा हिंदू समाज उत्पन्न करण्याचं आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही या नवरात्रात दुर्गामातेचं प्रत्येक गावात दुर्गामाता दौड म्हणजे राष्ट्रीय नवरात्र म्हणून आम्ही मागणं मागायला जातो। आमच्या चित्तात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि त्याबरोबर जिजाऊ साहेब आणि शहाजीराजे या चौघांचा अधिष्ठान असून त्या चौघांना आदर्श देऊन हिंदुस्थानचं नवरात्र म्हणून प्रत्येक गावात ही दुर्गामाता दौड होत असते।